प्रसन्न होईल. बरोबर. एखादा माळी येतो, तो म्हणतो वा काय सुंदर गुलाबे, हे बागेत लावले तर याची कितीतरी छान फुलझाडं येतील. गुलाब तोच आहे, पण प्रत्येकाचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. तुम्ही इथे राहताय पण प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असेल. तो वेगळा असू दे पण तो चांगला असावा, एवढाच त्याच्या मागचा उद्देश आहे. तर ती जी शबरी होती, तर काय होतं, प्रत्येकाची आपली पूर्वजन्मीच्या काही काही गोष्टी असतात, म्हणून प्रत्येकाला मिळणारी सुख दुःख ही वेगळी वेगळी असतात. तर ती शबरी ही पूर्वजन्मीची एक राणी होती. तर ती राणी होती म्हणजे कशी, सुंदर होती, तेजस्वी होती, बुद्धिमान होती आणि पूर्ण राज्याची साम्राज्ञी होती. राजाचं तिच्यावरती खूप प्रेम होतं. राजा राणीचा सुखाचा संसार चाललेला. पण ती जी राणी होती ती ईश्वर भक्त होती. परमेश्वरावर तिची नितांत श्रद्धा होती आणि प्रेम होतं. आणि तिला नृत्यकला येत होती. सुंदर नृत्य राणी करायची. ती कधी करायची, जेव्हा राजा आणि राणी देवाच्या दर्शनाला देवळामध्ये जायचे, तर देवाचं दर्शन घेतलं की त्या राणीला अतिशय प्रेम व्हायचं. आणि मग ती दर्शन घेतलं की तिचं प्रेम नृत्यातून व्यक्त करायची. त्या देवासमोर इतकं सुंदर नृत्य करायची आणि देहभान विसरून जायचे नाचता नाचता. तर राजाला ते काही आवडायचं नाही, कारण राजा आणि राणी ज्या वेळेला देवळात जायचे तर सगळे लोक यायचे, मंत्री, सैनिक, नागरिक, देवळामध्ये ही गर्दी व्हायची राजा आणि राणीला बघायला. आणि मग राणी जर नृत्य करायला लागली तर ते काही राजाला आवडायचं नाही. राणीला सांगायचं, तुम्हाला जर असं करायचं असेल तर तुम्ही महालामध्ये तुम्ही नृत्य करा, सगळ्या लोकांच्या समोर काही ना. पण राणी म्हणायची की मी ते काही करत नाही, ते घडतं. मी देवाचं दर्शन घेतलं की इतकी तल्लीन व्हायची आणि तिचं नृत्य ते आपोआप ते घडायला लागायचं. आणि मग राजा तिला थांबवायचा, मग तिला वाईट वाटायचं. असं 2, 4, 5, 10 वेळा झालं. मग राणीला खूप वाईट वाटायचं. एकदा असंच ते काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला गेले आणि तिथे राणी नृत्य करायला लागली. राजाने तिला पुन्हा थांबवलं आणि थांबवल्यानंतर राणीला ते खूप वाईट वाटलं आणि ती सरळ गंगेमध्ये गेली आणि गंगेमध्ये तिने देह अर्पण करायचं ठरवलं. आणि भगवंताला प्रार्थना केली की तुझ्यावर मी प्रेम करते, ते नृत्यातून करते, ते काही मला करता येत नाही. मग का बरं, का तर मी राणी आहे, त्याच्यापेक्षा हे राणीपद नको, हे वैभव